नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे आजचं आपलं लेक्चर नंबर फर्स्ट. या फर्स्ट लेक्चरमध्ये आज आपण 12वीच्या मॅथमॅटिक पार्ट फर्स्ट यामधील डिफरन्शिएशन म्हणजेच जो फर्स्ट चॅप्टर आहे तो डिफरन्शिएशन या चॅप्टरला आपण सुरुवात करत आहोत. डिफरन्शिएशन जो की चॅप्टर नंबर आपला फर्स्ट आहे. आता या डिफरन्शिएशन चॅप्टरचा अभ्यास करत असताना आपल्याला ज्या काही बेसिक कन्सेप्ट लागणार आहेत त्या इयत्ता 11वीमध्ये झालेल्या आहेत. म्हणजे ज्या 11th स्टँडर्डमध्ये जे डेरिव्हेटिव्ह हा चॅप्टर आहे त्यामध्ये या चॅप्टरच्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर झालेल्या आहेत. तर त्या पुन्हा एकदा रिव्हिजन करून घेऊया. तर त्यामध्ये जी काही बेसिक कन्सेप्ट आहे म्हणजे फर्स्ट पॉईंट आपण डेफिनेशन घेऊया. डेरिव्हेटिव्हची जी डेफिनेशन आहे ती बघूयात आणि त्यावरील एक्झाम्पल. ठीक आहे, हा झाला आपला फर्स्ट पॉईंट बेसिक कन्सेप्टमधला. सेकंड पॉईंट आहे त्यातील काही बेसिक फॉर्म्युलेज आणि त्यावरील एक्झाम्पल्स. सम बेसिक फॉर्म्युलाज अँड इट्स एक्झाम्पल. हा झाला आपला सेकंड पॉईंट. त्यानंतर जो थर्ड पॉईंट आहे तो थर्ड पॉईंट म्हणजे आपला जो प्रोडक्ट रूल आहे डेरिव्हेटिव्हमध्ये जो प्रोडक्ट रूल आणि जो क्वोशंट रूल आहे म्हणजेच थोडक्यात मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन, दोन फंक्शनचे मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन कशा पद्धतीने करतात तो रूल म्हणजे प्रोडक्ट रूल आणि क्वोशंट रूल आहे. त्या रूलवरील एक्झाम्पल आपल्याला बघवायचे आहेत जे की या बेसिक कन्सेप्टमधील एक महत्त्वाचा टॉपिक आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या तीन कन्सेप्टचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपण डेफिनेशन म्हणजेच त्या डेफिनेशनला फर्स्ट प्रिन्सिपल असे म्हणतात. जी डिफरन्शिएशनची डेफिनेशन आहे तिला फर्स्ट प्रिन्सिपल असे म्हणतात. आणि ही काही स्टँडर्ड फॉर्म्युलेज आहेत ती तुम्ही व्हिडिओ पॉज करून चांगल्या पद्धतीने बघून घ्यावीत. आता यानंतर या सर्व टॉपिकवर आपण एक्झाम्पल बघूया. त्यामध्ये सर्वात प्रथम आपण जी डेफिनेशनवर म्हणजेच फर्स्ट प्रिन्सिपल आधारित जे एक्झाम्पल आहेत ते बघून घेऊया. तर सपोज √x या फंक्शनचा आपल्याला डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने फाइंड करायचा बाय फर्स्ट प्रिन्सिपलने तर तो बघूया. सॉल्व बाय डेफिनेशन ऑर फर्स्ट प्रिन्सिपल. ठीक आहे, आता येथे √x आहे. ठीक आहे, आता √xचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला कसा फाइंड करायचा बाय फर्स्ट प्रिन्सिपलने. तर √xचा डेरिव्हेटिव्ह आपल्याला स्टँडर्ड फंक्शनमध्ये स्टँडर्ड फॉर्म्युल्यामध्ये आत्ताच बघितला. √xचा डेरिव्हेटिव्ह असतो वी नो √x इज इक्वल टू 1/2√x. ठीक आहे ना, √xचा डेरिव्हेटिव्ह असतो 1/2√x. आता हा आपल्याला स्टँडर्ड फंक्शन हे माहीत आहे, पण तो कसा काढायचा तर हीच फर्स्ट प्रिन्सिपलची डेफिनेशन वापरून. ठीक आहे, तर फर्स्ट प्रिन्सिपलची डेफिनेशन काय आहे ती आधी बघूया. त्याआधी सर्वात प्रथम नाव येथे जे √x आहे त्याला आपण f(x) मानू. ठीक आहे, हिअर f(x) इज इक्वल टू √x. ठीक आहे, जे गिवन फंक्शन असतं त्याला नेहमी f(x) मानायचं असतं. नाव वी नो फर्स्ट प्रिन्सिपल, आपल्याला फर्स्ट प्रिन्सिपल माहीत आहे. लिमिट x टेन्स टू 0 f(x plus h) मायनस f(x) अपॉन सॉरी इथे एक्सच्या ऐवजी h पाहिजे होता. ठीक आहे, h टेन्स टू 0 f(x plus h मायनस f(x) अपॉन h, डिनॉमिनेटरला h. ठीक आहे, तर हा झाला फर्स्ट प्रिन्सिपल. आता ह्या फर्स्ट प्रिन्सिपलनुसार आपल्याला हे एक्झाम्पल सॉल्व करायचं आहे. आता ह्या फर्स्ट प्रिन्सिपलमध्ये f(x plus h) आहे आणि एक f(x) असे दोन फंक्शन आहेत. तर f(x) गिवन आहे, जे गिवन फंक्शन असतं ते f(x) असतं. आता आपण f(x plus h) फाइंड करूया. ठीक आहे, तर इथे हिअर f(x) इज इक्वल टू √x. राईट, f(x) इज इक्वल टू √x. देन f(x plus h) ही टर्म कोणती येणार आहे तर इथे व्यवस्थित बघा. ज्यावेळेस आपल्याकडे f(x) ही टर्म असते, f(x) असेल त्यावेळेस √x असतो म्हणजे x हा रूटमध्ये जातो. तर इथे x plus h आहे म्हणजे मी रूटमध्ये x plus h लिहिणार आहे. ठीक आहे, आता ह्या झाल्या दोन व्हॅल्यू. ह्या दोन व्हॅल्यू मला कुठे पुट करायच्या आहे तर या फर्स्ट प्रिन्सिपलमध्ये. ठीक आहे, तर चला पुट करूया. देअरफॉर ह्या पूर्ण टर्मला आपण f'(x) मानू कारण ही डेरिव्हेटिव्हची डेफिनेशन आहे. ठीक आहे, f(x)चा डेरिव्हेटिव्ह f'(x). तर f'(x) इज इक्वल टू लिमिट h टेन्स टू 0 f(x plus h) ची व्हॅल्यू आहे √x plus h मायनस f(x) ची व्हॅल्यू √x
ते इथे पुट केली रूट एक्स डिवाइड एच. ठीक आहे. आता बघा येथे ह्या पूर्ण टर्ममध्ये आपल्याला रूटची टर्म भेटलेली आहे. ठीक आहे ना. ह्या लिमिट ह्या फंक्शनवरती अप्लाय करायचं आहे आणि त्या फंक्शनमध्ये आपल्याला रूटची टर्म भेटलेली आहे. तर ही रूटची टर्म कॅन्सल करण्यासाठी आपल्याला रॅशनलायझेशन अप्लाय करावं लागेल. ठीक आहे. नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळेस एखाद्या लिमिट फंक्शनमध्ये लिमिट सॉल्व करायचं असेल त्यावेळेस आपल्याला त्या फंक्शनमध्ये जर रूट असेल तर नेहमी रॅशनलायझेशनची मेथड अप्लाय करायची. ठीक आहे. तर लिमिट एस टेन्स टू 0 इथे रूट आहे म्हणून आधी जे गिवन फंक्शन आहे ते ॲज इट इज येईल, म्हणजेच रूट एक्स प्लस एच मायनस रूट एक्स अपॉन एच इंटू. आता न्युमरेटरचं रॅशनलायझेशन करायला येईल कारण न्युमरेटरला रूटची टर्म आहे म्हणून. आता रॅशनलायझेशन आपल्याला ही मेथड माहीत आहे कशा पद्धतीने. तर रूट एक्स प्लस एच प्लस रूट एक्स, तिथे मायनस आहे इथे प्लस. ठीक आहे. आता न्युमरेटरचं मल्टिप्लिकेशन करूया, म्हणजेच लिमिट एच टेन्स टू 0 न्युमरेटरचं मल्टिप्लिकेशन कशा पद्धतीने, तर रूट आणि हे रूट कॅन्सल होऊन फक्त एक्स प्लस एच ही टर्म भेटेल, एक्स प्लस एच. ठीक आहे. आणि मध्ये मायनस साइन येईल, मायनस प्लस मायनस आणि रूट एक्स इंटू रूट एक्स फक्त एक्स. ठीक आहे. आणि डिनॉमिनेटरला एच इंटू ही पूर्ण टर्म. ठीक आहे. एच इंटू रूट एक्स प्लस एच प्लस रूट एक्स या पद्धतीने रूट एक्स. ठीक आहे. येथे कोणता फॉर्म्युला आपण यूज केला, तर ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर इज इक्वल टू इथे मायनस ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला. तर ए प्लस बी एका ब्रॅकेटमध्ये आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये ए मायनस बी अशा पद्धतीने हा फॉर्म्युला आपल्या न्युमरेटरच्या ठिकाणी अप्लाय केलेला आहे. आता नेक्स्ट इथे बघा लिमिट एस टेन्स टू 0 आता जी इथे न्युमरेटरला इथे एक्स आहे कॅन्सल होऊन फक्त एच शिल्लक राहणार आहे. तर एच आणि डिवाइडची टर्म तशीच ॲज इट इज एच इंटू हा पूर्ण ब्रॅकेट ॲज इट इज येणार आहे प्लस रूट एक्स ब्रॅकेट कंप्लीट. या पद्धतीने आपल्याला ही पूर्ण टर्म भेटणार आहे. ठीक आहे. आता नेक्स्ट बघा आपल्याला कोणती टर्म भेटलेली होती, तर लिमिट एस टेन्स टू 0 एच अपॉन एच इन ब्रॅकेट एक्स रूट एक्स प्लस एच प्लस रूट एक्स या पद्धतीने टर्म भेटली होती. आता ही सिंपल कॅल्क्युलेशन आहे. येथे न्युमरेटरचा जो एच आहे तो कॅन्सल होणार आहे आणि डिनॉमिनेटरचा एक एच कॅन्सल होणार आहे. तर काय टर्म भेटणार आहे, लिमिट एस टेन्स टू 0 एच इज एट कॅन्सल, देअरफॉर 1 अपॉन रूट एक्स प्लस एच. ठीक आहे. रूट एक्स प्लस एच प्लस रूट एक्स या पद्धतीने टर्म भेटणार आहे. आता बघा पूर्ण एच कॅन्सल झालेला आहे. आता एच म्हणजे लिमिट अप्लाय करूया, म्हणजे लिमिटची एचची किंमत किती पुट करायची, तर 0 पुट करायची. एक्स प्लस 0 प्लस रूट एक्स, म्हणजे जिथे जिथे एच आलेला असेल तिथे एचची किंमत 0 पुट करायची. देअरफॉर रूट एक्स प्लस 0 दॅट मीन्स रूट एक्स प्लस रूट एक्स आणि दिस ॲन्सर इज 1 अपॉन 2 रूट एक्स. राईट. रूट एक्स प्लस रूट एक्स दॅट मीन्स 2 रूट एक्स. हे झालं आपला ॲन्सर, म्हणजेच एफ डॅश ऑफ एक्स, म्हणजेच डेरिव्हेटिव्ह किती आला 1 अपॉन 2 रूट एक्स. याला कसं लिहू शकतो आपण, तर दॅट मीन्स एफ डॅश ऑफ रूट एक्स म्हणजे रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह किती येतो, तर 1 अपॉन 2 रूट एक्स. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण जे स्टँडर्ड फॉर्म्युले बघितलेले आहेत त्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह देखील याच पद्धतीने काढलेला आहे. तर हे झालं रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह. बघा पुन्हा एकदा कशा पद्धतीने आपण हे सॉल्व केलं होतं. रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचा होता, मग आपण फर्स्ट प्रिन्सिपल यूज केला. फर्स्ट प्रिन्सिपलमध्ये आपल्याला दोन फंक्शनची गरज होती, एक एफ ऑफ एक्स आणि एक एफ ऑफ एक्स प्लस एच. ठीक आहे. ते दोन्ही फंक्शनची व्हॅल्यू काढली, त्या फंक्शन आपण प्रिन्सिपल या फॉर्म्युलेमध्ये पुट केले. आता येथे रूट होतं त्यामुळे रॅशनलायझेशन केलं, रॅशनलायझेशनची टर्म सॉल्व करून न्युमरेटरचं रॅशनलायझेशन केलं. सॉल्व केल्यानंतर या पद्धतीची टर्म भेटली. ठीक आहे. आता या टर्ममध्ये एच एच कॅन्सल झाला. ठीक आहे. एक्स कॅन्सल होऊन फायनली एचसुद्धा कॅन्सल झाला आणि आपल्याला लास्टला अशा पद्धतीचं एक इक्वेशन भेटलेलं. आता इथे एच कॅन्सल करून आपल्याला अशा पद्धतीची टर्म भेटली आणि यामध्ये लिमिट पुट करून आपल्याला रूट एक्स डिनॉमिनेटरला रूट एक्स भेटला आणि 1 अपॉन 2 रूट एक्स आपल्याला ॲन्सर भेटलेला आहे. ठीक आहे. तर आता नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. नेक्स्ट एक्झाम्पल सेकंड एक्झाम्पल
सपोज एक्झाम्पल सेकंडमध्ये आपण एक वेगळ्या टाईपचं एक्झाम्पल बघूया, ते म्हणजे 3x² + 4. ठीक आहे, ह्या टाईपचं एक एक्झाम्पल बघूया आणि ह्या फंक्शनचा आपण डेरिव्हेटिव्ह फाइंड करूया बाय फर्स्ट प्रिन्सिपल. ठीक आहे, तर बघा इथेही पुन्हा तीच मेथड. तर जे गिवन फंक्शन आहे त्याला आपण f(x) मानतो. लक्षात घ्या, ज्यावेळेस गिवन फंक्शन दिलेलं असतं त्याला आपण f(x) मानत असतो. तर f(x) इथे कोणती टर्म आहे 3x² + 4. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला फर्स्ट प्रिन्सिपलमध्ये f(x + h) ची गरज असते. तर f(x + h) ची टर्म काय भेटणार आहे, सिम्पल आहे, जेथे जेथे x असेल तेथे तेथे x + h रिप्लेस करायचं. तर 3 × x + h (² + 4). राईट. आता ही पूर्ण टर्म सॉल्व करूया. म्हणजेच 3 × या ब्रॅकेटचा स्क्वेअर करून घेऊया, x² + 2x × h + h². ठीक आहे, हा फॉर्म्युला इथे यूज केलेला आहे +4. सॉल्व केल्यानंतर 3x² + 3 × 6xh + 3h² + 4. राईट, ही पूर्ण आपल्याला टर्म भेटलेली आहे. आता नाव फर्स्ट प्रिन्सिपल आपल्याला माहीत आहे. नाव वी नो दॅट फर्स्ट प्रिन्सिपल काय आहे, f(x) इज इक्वल टू लिमिट h टेन्स टू 0 f(x + h मायनस f(x). राईट, डिवाइड h. आता जे वरील जे टर्म फाइंड केलेली आहे ती यामध्ये पुट करूया. म्हणजेच काय, लिमिट h टेन्स टू 0 f(x) ची व्हॅल्यू पूर्ण टर्म म्हणजेच 3x² + 6h + 3h² + 4. ठीक आहे, याला ब्रॅकेट टाकूया. मायनस f(x) ची किंमत काय आहे, गिवन फंक्शन 3x², याला ब्रॅकेट टाकूया इथे 3x² + 4. ठीक आहे, या पद्धतीने. आणि डिवाइड h अशा पद्धतीने. आता बघा हा पूर्ण लिमिटची टर्म सॉल्व करूया. म्हणजेच कशा पद्धतीने, तर लिमिट h टेन्स टू 0 3x² + 6xh + 3h² + 4 मायनसने इथे मल्टिप्लाय केल्यानंतर -3x² -4 अशा पद्धतीने डिवाइड h. आता जी कॅन्सल होणारी टर्म आहे ती कॅन्सल करून घेऊया. ठीक आहे, नेक्स्ट स्टेपला. तर नेक्स्ट स्टेप बघा, इथे 3x² आहे, इथे -3x² आहे, गेट कॅन्सल. राईट. नेक्स्ट अजून कोणती टर्म कॅन्सल होते, तर +4 आणि -4. राईट, म्हणजे इथे 4 गेट कॅन्सल. उरलेली टर्म आपण इथे लिहून घेऊया. तर लिमिट h टेन्स टू 0 6xh + 3h² h. राईट. आता येथे बघा h कॉमन निघेल. ठीक आहे ना, तर लिमिट h टेन्स टू 0 h कॉमन निघेल. येथे h आहे, येथे h आहे, h कॉमन काढला तर आतमध्ये 6x + 3h राईट अपॉन h. आता येथे h कॉमन काढून hच गेट कॅन्सल होणार आहे. म्हणजेच कशा पद्धतीने बघा, लिमिट h टेन्स टू 0 h गेट h कॅन्सल 6x + 3h या पद्धतीने आपल्याला इक्वेशन भेटणार आहे. ठीक आहे, आता h कॅन्सल झालेला आहे. आता लिमिट अप्लाय करू. म्हणजेच h टेन्स टू 0, तर अप्लाय केल्यानंतर 6x + 3 × h आणि याची किंमत 0 आहे. म्हणजे 3 × 0 दॅट मीन्स 6x आपल्याला आन्सर भेटणार आहे. आणि हे जे आन्सर आहे ते म्हणजे आपल्या गिव्हन फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह असणार आहे. म्हणजेच f(x). राईट, अशा पद्धतीने. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या लेक्चरमध्ये आज आपण 12वीच्या डिफरन्शिएशन चॅप्टरसाठी लागणारे जी काही बेसिक कन्सेप्ट आहेत, म्हणजे जी 11वीचा डेरिव्हेटिव्ह चॅप्टर आहे त्यामधील फर्स्ट प्रिन्सिपल आपण आज या लेक्चरमध्ये बघितला आहे. ठीक आहे, तो व्यवस्थित आपल्याला समजला असावा अशी अपेक्षा करतो. आणि जरी नसेल समजला तरी मला ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर काही डाऊट असेल तर माझ्या व्हॉट्सॲप टेलिग्रामच्या ग्रुपला जॉईन व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, या व्हिडिओचा आनंद घेण्यासाठी जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया पुढील लेक्चरमध्ये. तोपर्यंत आपले प्रेम असेच असू द्या. धन्यवाद.